झुळूक मी व्हावे. दामोदर अच्युत कारे. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी, राईत कधी वापडक्या वाड्या पाठी. हळू थबकत जावे कधी कानोसा घेत, कधी रमत गमत वा कधी भरारी थेट. लावून अंगुली कलिकेला हळूवार, ती फुलून बघे तो व्हावे पार पसार. परी जाता जाता सुगंध संगे न्यावा, तो दिशा दिशातून फिरता उधळून द्यावा. गाण्याची चुकली मुकली गोड लकेर, झुळझुळ झऱ्याची पसरावी चौफेर. शेतात पाचूच्या निळ्या नदीवर शांत, खुलवीत मखमली तरंग जावे गात. वेळूच्या कुंजी वाजवूनी अलगूज, कणसांच्या कानी सांगावे हितगुज. शिंपावी डोही फुले बकुळीची सारी, गाळूनी जांभळे पिकली बुळबुळ तिरी. दिनभर राबुनी दमला दिसता कोणी, टवटवी मुखावर आणावी बिलगोनी. स्वच्छंद अशा या करुणी नाना मौजा, घ्यावया विसावा यावे मी तिनी सांजा. यावे मी तिनी सांजा. कवी दामोदर अच्युत कारे यांना स्वतःला थंड मंद सुगंधी झुळूक व्हायचे आहे. झुळकेसारखे हलके स्वच्छंदी सर्वांना आनंद देणारे जीवन त्यांना अनुभवायचे आहे. झुळूक मी व्हावे या कवितेत कवीला लहानशी सानुली मंद झुळूक होऊन मन ओढ घेईल तिकडे स्वच्छंदपणे फिरावे असे वाटते. कधी बाजारी हळू थबकत जावे, तर कधी नदीच्या काठी कानोसा घेत, झाडीत कधी रमत गमत वा पडक्या वाड्या पाठी कधी भरारी थेट घेत जावे असे त्यांना वाटते. कवीला ही स्वच्छंदीपणाची भावना मनापासून आवडते. कळीला हळूच बोट लावून ती फुलून बघेपर्यंत पसार व्हावे, पण जाता जाता सुगंध संगे नेऊन तो दिशा दिशातून फिरताना उधळून द्यावा असेही त्यांना वाटते. झुळूक कुठेही थांबत नाही, ती सगळीकडे आनंद, सुखद स्पर्श आणि सुगंध देत फिरत राहते. झुळूक होऊन गाण्याची चुकली मुकली गोड लकीर चौफेर पसरावी असे कवीला वाटते. हिरव्या हिरव्या शेतात आणि शांत निळ्या नदीवर मखमली तरंग खुलवीत गीत गात जावे असेही त्यांना वाटते. झुळूक बांबूच्या बेटावर फिरताना अलगुजासारखा आवाज करीत जाते. कणसांच्या कानी हितगुज सांगत बकुळीची फुले नदीच्या डोहात शिंपत, तसेच पिकलेली जांभळे नदीच्या तीरी भुळभुळ पसरत जाते. दिनभर राबुनी दमलेला दिसताच कोणी त्याच्या जवळ जाऊन टवटवी मुखावर आणावी अशा नाना मौजा करून संध्याकाळी झुळकेला विश्रांती घ्यायला यावे असे वाटते. कवी म्हणतो की तोही तसा झुळकेसारखा व्हावा, स्वच्छंदी, आनंद देणारा व सर्वांचा थकवा घालवणारा.